हॅलो एव्हरीवन, आपले स्वागत आहे देवकी नर्सिंग क्लासेस अँड करिअर गायडन्सच्या स्टुडिओमध्ये. आपण माझ्या मागच्या व्हिडिओजमध्ये व्हेरियस स्पेशलायझेशन कोर्सेस जे आहेत आफ्टर GNM डिप्लोमा त्याबद्दल आपण माहिती घेतली. तर हे जे स्पेशलायझेशन कोर्सेस असतात ते आपण GNM हा बेसिक डिप्लोमा कोर्स कम्प्लीट केल्यानंतर करत असतो, म्हणूनच ह्या प्रत्येक कोर्सच्या नावापुढे पोस्ट बेसिक हा शब्द लावलेला असतो. तर आज आपण डिप्लोमा इन पिडॅट्रिक नर्सिंग किंवा त्याला चाइल्ड हेल्थ नर्सिंग असं देखील म्हणतात, तर ह्या डिप्लोमाबद्दल माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. डिप्लोमा इन पिडॅट्रिक नर्सिंग हा जो स्पेशलायझेशन कोर्स आहे, तर हा कोर्स महाराष्ट्रामध्ये इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशन जे सर JJ हॉस्पिटल मुंबई ह्या कॅम्पसमध्ये आहे, त्याला मराठीमध्ये परिचर्या शिक्षण संस्था असं नाव आहे. तर ह्या संस्थेमध्ये हा कोर्स रन होत आहे, हा कोर्स सुरू आहे. दरवर्षी येथे वर्षातून एकदा येथे ॲडमिशन प्रोसेस ही कंडक्ट केली जाते आणि त्या कॉलेजला जवळपास 20 सीट सँक्शन आहेत ह्या डिप्लोमा कोर्ससाठी. त्या 20 सीटपैकी 5 सीट प्रायव्हेट कॅन्डिडेटसाठी रिझर्व आहेत, 5 सीट आर्मी कॅन्डिडेटसाठी रिझर्व आहेत, 5 सीट DHSच्या कॅन्डिडेटसाठी रिझर्व आहेत आणि 5 सीट DMERच्या कॅन्डिडेटसाठी रिझर्व आहे. तर अशा प्रकारे टोटल जे 20 सीट्स आहेत ते 5-5 याप्रमाणे 4 फॅकल्टीसाठी रिझर्व ठेवलेले आहेत. तर त्याच्यातलं प्रायव्हेट कॅन्डिडेट्स म्हणजे जे लोकांनी GNM डिप्लोमा केलेला आहे आणि जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत आहेत, तर ते लोकं ह्या कोर्ससाठी जर इच्छुक असतील तर ते अप्लाय करू शकतात. त्यांच्यासाठी त्या 5 जागा रिझर्व असतात. तर त्या जेवढे प्रायव्हेट कॅन्डिडेट्स अप्लाय करतील त्यांच्यामधून मेरिटनुसार आणि कॅटेगरी रिझर्वेशननुसार त्या 5 सीटवर त्या जागा भरल्या जातात. सेम तसंच आर्मी कॅन्डिडेटसाठी देखील आहे. आर्मी नर्सिंग जे करत असतील किंवा ज्यांनी आर्मीमध्ये जे सर्व्हिस देत आहेत नर्सिंग फॅकल्टीमध्ये, ते जर इच्छुक असतील हा कोर्स करण्यासाठी, तर त्यांच्यासाठी देखील 5 सीट रिझर्व ठेवल्या आहेत. आणि सेम तसं DHSच्या कॅन्डिडेट आणि DMERच्या कॅन्डिडेटसाठी देखील सीट रिझर्वेशन आहे. आणि प्रत्येक फॅकल्टीमध्ये मेरिटनुसार आणि कॅटेगरी रिझर्वेशननुसार तुमचं त्या रिझर्वेशन कोट्यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. समजा इनकेस कुठल्याही परिस्थितीत जर ते रिझर्व कॅन्डिडेट्स जे आहेत ते जर अवेलेबल नाही झाले, तर त्याच्या जागेवर जे इतर कॅन्डिडेट्सने अप्लाय केलेलं आहे, फॉर एक्झाम्पल जर प्रायव्हेट सीट्स 5 रिझर्व आहेत आणि प्रायव्हेट कॅन्डिडेट्सने अप्लाय नाही केला किंवा कमी लोकांनी केला, 5 पैकी समजा 3च लोकांनी अप्लाय केलेला असेल, तर त्या उरलेल्या 2 जागांवर मेरिटनुसार आर्मी कॅन्डिडेट्स किंवा DHS किंवा DMERचे कॅन्डिडेट्सला ॲडमिशन दिलं जात असतं. तर अशा प्रकारे ही ॲडमिशन प्रोसेस होत असते सदर संस्थेमध्ये. आणि ह्या संस्थेत ह्या कोर्ससाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला, जर तुम्ही इन सर्व्हिस कॅन्डिडेट आहेत, तर तुमची 5 वर्ष सर्व्हिस झालेली पाहिजे, तरच तुम्हाला विथ पे जी लीव असते, एज्युकेशनल लीव, ती सँक्शन होत असते. आणि मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे तुम्ही अप्लाय करताना देखील प्रॉपर चॅनलने, म्हणजे जी तुमची योग्य यंत्रणा आहे त्या यंत्रणेमार्फत नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेऊन तुम्हाला तिथे ॲडमिशनसाठी अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर एज लिमिट जे आहे ह्या कोर्ससाठी, तर जवळपास ओपनच्या कॅन्डिडेट्सला 40 वर्षापर्यंतचं एज लिमिट आहे, म्हणजे 40 वर्षापर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात ओपन कॅटेगरीचे कॅन्डिडेट्स. आणि जे रिझर्व कॅटेगरी रिझर्वेशन जे बेनिफिट घेणारे कॅन्डिडेट्स आहेत, तर ते 45 वर्ष वयापर्यंत हा कोर्स कम्प्लीट करू शकतात किंवा ह्या कोर्ससाठी अप्लाय करू शकतात. तर हे झालं एजच्या बाबतीत. आणि बाकी तर मी मागच्या व्हिडिओजमध्ये सांगितल्याप्रमाणे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला असायला हवे, ते सेम डॉक्युमेंट्स तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे जे डॉक्युमेंट्स आहेत डिप्लोमाचे GNMचे, ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला मार्कशीट्स, अटेम्प्ट सर्टिफिकेट्स, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, रिन्युअल स्लिप आणि असे वेगवेगळे डॉक्युमेंट्स जे आहेत एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे, ते सर्व तुम्हाला रेडी ठेवायला पाहिजे. आणि ॲडमिशनच्या वेळेस प्रिन्सिपल INE मुंबई या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट काढावा लागतो. तर जी अमाऊंट ठरवली जाते दरवर्षी त्याप्रमाणे तुम्हाला तो डिमांड ड्राफ्ट घेऊन तिथे अर्ज घेण्यासाठी जायला लागतं. तर ह्या कोर्सचं ड्युरेशन 11 महिन्यांचं आहे. 11 महिन्यामध्ये तुम्हाला हा कोर्स कम्प्लीट करायचा आहे. जर तुम्हाला हॉस्टेल फॅसिलिटी पाहिजे असेल तर ती देखील ह्या संस्थेमार्फत अवेलेबल केली जाते.
आणि प्रॅक्टिस जी आहे किंवा क्लिनिकल एक्सपिरियन्स तुम्हाला सर जे जे हॉस्पिटल मुंबई किंवा ग्रँड मेडिकल कॉलेज जे आहे तिथे तुम्हाला क्लिनिकल एक्सपिरियन्ससाठी पोस्टिंग करण्यात येते. तर अशा प्रकारे हा स्पेशलायझेशन डिप्लोमा कोर्स आहे, याला भरपूर स्कोप आहे आणि हा कोर्स कम्प्लीट केल्यानंतर तुम्हाला प्रमोशनसाठी स्कोप आहे. जसं हा कोर्स कम्प्लीट केल्यानंतर तुम्ही पिडॅट्रिक जे वॉर्ड्स असतात, फॉर एक्झाम्पल निओनेटल आय सी यू असतो, एन आय सी यू आपण त्याला म्हणतो, किंवा पी आय सी यू असतो, पिडॅट्रिक आय सी यू, किंवा पिडॅट्रिक वॉर्ड असतात, तर अशा ठिकाणी जिथे जिथे पिडॅट्रिक केसेस ॲडमिट केल्या जातात तर अशा वॉर्डचं ॲडमिनिस्ट्रेशन आणि मॅनेजमेंट करण्यासाठी हा कोर्स केलेले जे कॅन्डिडेट्स असतात तर त्यांना एक प्रमोटरी पोस्ट मिळते आणि त्यांना पिडॅट्रिक इन्चार्ज म्हणून पोस्टिंग मिळत असते. आणि ते अशा ठिकाणी जे वॉर्ड्स असतात किंवा आय सी यू असतात, पी आय सी यू, एन आय सी यू, तर अशा ठिकाणी तुम्ही तुमचं नॉलेज वापरून, तुमचं स्किल वापरून तिथल्या वॉर्डचं मॅनेजमेंट आणि ॲडमिनिस्ट्रेशन बघू शकतात. त्याचप्रमाणे एक सुपरवायझरी पोस्ट तुम्हालाही मिळते, इन्चार्ज केडरची जी पोस्ट असते ही, तर ते त्या पोस्टवर तुम्ही काम करून तुम्ही जे काही नॉलेज ह्या कोर्समध्ये घेतलेलं असतं चाइल्ड हेल्थ नर्सिंगचं किंवा पिडॅट्रिक नर्सिंगचं, तर हे सर्व नॉलेज वापरून तुम्ही जे लहान मुलं असतात त्यांना आजारातून मुक्त होण्यासाठी चांगल्या प्रकारच्या क्वालिटी नर्सिंग सर्व्हिसेस कशा पद्धतीने प्रोव्हाइड करता येतील, तर हे सर्व तुम्ही तिथे मॅनेज करू शकतात. आणि तुमच्या अंडर तिथे जी एन एम झालेल्या किंवा ज्या स्टाफ नर्सेस आहेत तर त्या त्यांना त्यांच्याकडून तुम्ही चांगले क्वालिटी वर्क तुम्ही करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीचं सुपरवायझरी आणि वॉर्ड मॅनेजमेंटचं काम तुम्हाला हा कोर्स कम्प्लीट केल्यानंतर करावं लागतं. तर अशा पद्धतीने हा कोर्स कम्प्लीट केल्यानंतर प्रमोशन मिळाल्यानंतर तुम्ही ॲज अ पिडॅट्रिक इन्चार्ज म्हणून वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये काम करू शकतात. सुपरवायझरी आणि वॉर्ड मॅनेजमेंटचं काम तुम्ही तिथे करणार आहात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला शेअर केली तर ती जर तुम्हाला यूजफुल वाटत असेल तर तुम्ही माझे व्हिडिओज शेअर करा. तुमचे जे मित्रमैत्रिणी असतील ज्यांनी जी एन एम कोर्स केलेला आहे आणि ज्यांना पुढे शिक्षणाची आवड आहे किंवा ज्यांची इच्छा आहे पुढे स्पेशलायझेशन कोर्सेस करण्याची, त्यांच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन तुम्ही स्प्रेड करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर आज मी आतापर्यंत 3 व्हिडिओज मी स्पेशलायझेशन कोर्सचे तुमच्यासोबत शेअर केले. फॉर एक्झाम्पल डिप्लोमा इन सायकॅट्रिक नर्सिंग, डिप्लोमा इन पब्लिक हेल्थ नर्सिंग आणि आज मी पिडॅट्रिक नर्सिंग जो स्पेशलायझेशन कोर्स आहे त्याबद्दल देखील माहिती दिली. तर मेनली ह्या 3 कोर्सेसबद्दल लोकांना म्हणजे हा कोर्स करण्याची इच्छा असते. तर त्याबरोबरच जर तुम्हाला ह्या 3 व्यतिरिक्त अदर आणखी काही 1-2 स्पेशलायझेशन फील्ड आहेत की जिथे तुम्ही स्पेशलायझेशन कोर्स करू शकतात, तर फॉर एक्झाम्पल ऑन्कोलॉजी नर्सिंग म्हणून एक फॅकल्टी आहे ज्याच्यामध्ये तुम्ही कॅन्सरशी रिलेटेड जे सध्या हॉस्पिटल्स आहेत तर तिथे देखील ऑन्कोलॉजी नर्स किंवा ऑन्कोलॉजी स्पेशालिस्ट नर्स म्हणून एक हेड नर्सची पोस्ट असते, तर तो देखील कोर्स तुम्ही कम्प्लीट करू शकतात जर तुम्हाला ऑन्कोलॉजी फील्डमध्ये इंटरेस्ट असेल तर. आणि त्या कोर्स ऑन्कोलॉजी कोर्स जो आहे तर तो माझ्या माहितीनुसार टाटा मेमोरियल इन्स्टिट्यूट जी आहे मुंबईमध्ये, कॅन्सर इन्स्टिट्यूट आहे, तर त्या ठिकाणी हा कोर्स एज्युकेशन तुम्ही घेऊ शकतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला क्रिटिकल केअर नर्सिंग ह्या फील्डमध्ये इंटरेस्ट असेल, जर तुम्हाला आय सी यूमध्ये अडल्ट पेशंटला हँडल करायचं असेल किंवा त्याच्यात इंटरेस्ट असेल तर तुम्ही क्रिटिकल केअर नर्सिंगचा स्पेशलायझेशन डिप्लोमा देखील करू शकतात. असे वेगवेगळे डिप्लोमा कोर्सेस नर्सिंगमध्ये अवेलेबल आहेत. मेनली जे 3 आहेत त्याच्याबद्दल मी डिटेलमध्ये तुमच्याशी माहिती शेअर केलेली आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी स्पेशलायझेशन कोर्सेसबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. जर माझं चॅनल तुम्हाला यूजफुल वाटत असेल, माझे व्हिडिओज तुम्हाला यूजफुल वाटत असतील तर तुम्ही नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील, काही तुम्हाला सजेशन द्यायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करू शकतात, मी नक्कीच त्यांचा रिप्लाय करेल. तर आतापर्यंत आपण व्हेरियस डिप्लोमा कोर्सेसबद्दल माहिती घेतली. ANM पासून तर स्पेशलायझेशन कोर्सेसपर्यंत जेवढेही डिप्लोमा कोर्सेस आहेत त्याबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन शेअर केली.
तर नेक्स्ट व्हिडिओपासून मी तुम्हाला जे नर्सिंगमधले डिग्री कोर्सेस आहेत, ग्रॅज्युएशन लेवलचे कोर्सेस आहेत, तर त्याबद्दलचे व्हिडिओज मी अपलोड करणार आहे. तर आतापर्यंत मला जो तुम्ही सपोर्ट दाखवला किंवा माझ्या चॅनलला जे तुम्ही प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. इथून पुढे देखील तुम्ही माझे व्हिडिओज बघावेत अशी मी आशा धरतो. धन्यवाद.